पवित्र पोर्टल संदर्भात काही महत्त्वाचे अपडेट आलेले आहे आणि त्या अपडेट आपण ज्या काही विद्यार्थी मित्रांचे जे काही प्रश्न होते त्या प्रश्नांकरिता जे काही उत्तर आता पवित्र पोर्टलवरती आलेलं आहे, जाहिराती वाढणार की कमी होणार, जागा वाढणार की कमी होणार, त्या संदर्भात ही अपडेट आहे। तर ही अपडेट फक्त आपण त्या मित्रांनी जे काही प्रश्न विचारलेले होते त्यांच्याकरिता आपण ही अपडेट शेअर करत आहोत। तर पवित्र पोर्टलवरती जेव्हा पवित्र पोर्टल तुम्ही ओपन कराल मोबाईलमध्ये, तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असेल तर अँड्रॉइड मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करा। क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तिथे पवित्र पोर्टलची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट ओपन केल्यानंतर जेव्हा आपण आपला रोल तिथे सिलेक्ट करत असतो, ॲप्लिकंट लॉग इन जेव्हा आपण सिलेक्ट केल्यानंतर राईट हँड साईडला काही जाहिराती असतात, त्या ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती आपण सिलेक्ट करतो। मग त्यामध्ये नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्यानंतर प्रायव्हेट एडेड असणार आहे, त्यानंतर अनएडेड काही शाळा आहे, एडेड असतील, अनएडेड शाळा असतील, मग त्यामध्ये माध्यमिक आहे, सेकंडरी असेल, हायर सेकंडरी असेल, कॅन्टोनमेंट बोर्डच्या या शाळा ज्या आहे यावरती याआधी क्लिक केल्यानंतर बऱ्याच काही दिवस जाहिराती डाउनलोड होत नव्हत्या, तर आता जाहिराती डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे। आणि सर्वात महत्त्वाचे अपडेट इथं पाहायला भेटते का, पवित्र पोर्टलवरती शिक्षक भरतीच्या काही नवीन ज्या जाहिराती यामध्ये समाविष्ट तिथे जागा आलेल्या आहे। मग ज्यावेळेस तुम्ही पवित्र पोर्टलची वेबसाईट ओपन कराल, ह्या पद्धतीने आता सांगितलेल्या या पद्धतीने जेव्हा तुम्हाला प्रायव्हेट एडेडमध्ये जर इंटरेस्ट असेल तर तिथे त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व एडेडच्या जागा मिळतील। प्रायमरीच्या पाहिजे असतील, प्रायमरी, सेकंडरी, हायर सेकंडरी, त्यानंतर कॅन्टोनमेंट बोर्ड, जे तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणच्या जाहिराती आता तुम्ही डाउनलोड करू शकता। जाहिरातींची साईज जी आहे ती फार बिगर साईजमध्ये आता ही जाहिरात आलेली आहे। आणि सर्वात महत्त्वाचं जे आलेलं आहे का, ह्या ज्या नवीन जाहिराती आहेत त्या जिल्ह्यानिहाय तुम्हाला पाहायला भेटणार आहे। तुमचा जो जो जिल्हा असेल त्या त्या जिल्ह्यानुसार या जाहिराती तुम्हाला डाउनलोड करायच्या आहे। तर ही जी फाईल आहे ती झिप फाईल असणार आहे तुमच्या मोबाईलमध्ये। सुरुवातीला तुम्ही RAR एक्स्ट्रॅक्टर प्ले स्टोर ओपन करायचं। प्ले स्टोर ओपन केल्यानंतर आयदर झिप एक्स्ट्रॅक्टर किंवा RAR एक्स्ट्रॅक्टर म्हणून एक ॲप्लिकेशन आहे, दोन्हीपैकी एक कोणतंही इन्स्टॉल करा। आणि ते इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही ही जी डाउनलोड केल्यानंतर, जाहिरात डाउनलोड केल्यानंतर ती जाहिरात तुम्ही त्या ॲप्लिकेशनच्या सहाय्याने ओपन करू शकता। RAR एक्स्ट्रॅक्टर किंवा झिप एक्स्ट्रॅक्टर जे आहे त्या सहाय्याने तुम्हाला ती जी फाईल आहे ती ओपन करता येऊ शकते। तसेच तुमच्या मोबाईलमध्ये, अँड्रॉइड मोबाईलमध्ये ती जी PDF फाईल रीड करण्याकरिता आणखी एक प्ले स्टोरमधून ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे। WPS ऑफिस नावाचं एक ॲप्लिकेशन तुम्ही तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवा, तर ॲटोमॅटिकली तुम्हाला तुमची जी जाहिरात तुम्ही डाउनलोड कराल ती डाउनलोड केलेली जाहिरात तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये व्यवस्थित वाचता येऊ शकते। तर ही सर्वात महत्त्वाची का जिल्ह्यानिहाय ज्या जागा आहे रिक्त जागांची तपशील हा पवित्र पोर्टलवरती यायला सुरुवात झालेला आहे। कारण या संदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारलेले होते की जाहिराती कधीपासून पवित्र पोर्टलवरती, जेव्हा मध्ये काही टेक्निकल प्रॉब्लेम आलेला होता, सर्व्हर बसवलेला होता, आणि सर्व्हर बसवल्यानंतर त्यानंतर भरपूर विद्यार्थ्यांना लॉग इन केल्यानंतर भरपूर विद्यार्थ्यांना जाहिराती आहे त्या जाहिराती दिसत नव्हत्या। आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी लेखी त्यांचे प्रश्न जे आहेत ते मग जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी असतील, डेप्युटी डायरेक्टर ऑफिस असेल, डायरेक्टर ऑफिस असेल, त्यानंतर पवित्र पोर्टलकरिता जे काही मदत कक्ष स्थापन केले होते तिथं लेखी स्वरूपामध्ये त्यांच्या समस्या मांडल्या आणि त्यावरती शिक्षण विभागाने सर्व समस्यांचं निवारण करण्याकरिता त्याकरिता प्रयत्न सुरू केलेले आहे। आणि त्यातील बरेच जे काही प्राधान्यक्रमाचं जे काही सॉफ्टवेअर तयार करण्याचं काम जे आहे, अपडेट करण्याचं काम हे प्रगतीपथावरती आहे। लवकरात लवकर हे सॉफ्टवेअर जे आहे त्याचं टेस्टिंग घेऊन ते लवकरात लवकर रन केलं जाईल आणि लवकरात लवकर पवित्र पोर्टलवरती सुद्धा ते रन करून तुम्हाला जे टाईम टेबल आहे त्याच्याविषयीही लवकरात लवकर अपडेट जे आहे त्या पाहायला मिळणार आहे। त्यानंतर प्राधान्यक्रमाचं जे वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकासंदर्भात सुद्धा विद्यार्थ्यांनी असे प्रश्न विचारलेले होते की प्राधान्यक्रमाचं वेळापत्रक पवित्र पोर्टलवरती असे अपडेट आहे की प्राधान्यक्रमाचं वेळापत्रक यथावकाश अपलोड केलं जाईल, पण ते केव्हा अपलोड केलं जाणार आहे, अपलोड केलं जाईल का, असे विविध प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारलेले होते। तर अजूनसुद्धा हे टेस्टिंगचं काम चालू आहे, सॉफ्टवेअर जे आहे ते अपडेट करण्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे अजूनसुद्धा फायनल डेट जे आहे ते अजून सांगण्यात आलेलं नाही आहे पवित्र पोर्टलवरती। अधिकृत
जी वेळापत्रक आहे, प्राधान्यक्रम कधी भरायचं, त्याचा अजून अधिकृत वेळापत्रक पवित्र पोर्टलवरती आलेलं नाही आहे. तर ह्या या संदर्भातील दुसऱ्या प्रश्नाचंही उत्तर आपण बघितलं. त्यानंतर पवित्र पोर्टलवरती समस्या, भरपूर समस्या सोडवणे, आता विद्यार्थ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातून समस्या दिलेल्या होत्या लेखी स्वरूपामध्ये, आणि त्या सोडवण्याचं काम सध्या प्रगतीपथावरती चालू आहे, युद्धपातळीवरती हे काम चालू आहे. लवकरात लवकर हे सर्व टेस्टिंग, सॉफ्टवेअर टेस्टिंग घेऊन जे प्राधान्यक्रम व्यवस्थित सर्व विद्यार्थ्यांच्या लॉग इनला दिसतील का नाही याचंही टेस्टिंग घेऊन जास्तीत जास्त, कारण काही विद्यार्थ्यांचंही जी भरती होती सॉफ्टवेअर तसं डेव्हलप करण्याकरिता, कारण ही भरती फक्त जिल्हा परिषदेची असती तर ते एवढा त्रास झाला नसता, नुसती कॅन्टोन्मेंट बोर्डची असती तर एवढा त्रास झाला नसता, माध्यमिकची असती तर एवढा त्रास झाला नसता, ज्युनियरची असती सेपरेट सेपरेट जर भरती असती तर एवढा जे समस्या आहे त्या त्रास झाला नसता. तर हे सर्व एकत्र भरती असल्यामुळं प्राथमिकपासून ज्युनियर कॉलेजपर्यंत, पहिली ते 10वी 11वी 12वीपर्यंत, तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक इयत्तेकरिता वेगवेगळे क्रायटेरिया आहे आहे. प्रशिक्षणाचा क्रायटेरिया बदललेला असतो, पहिली ते 5वी, त्यानंतर 6वी 7वी 8वी 9वी 10वी 11वी 12वी असा जो क्रायटेरिया आहे तो प्रत्येक शिक्षणाचा, आणि तिथं सर्व नियमानुसार सर्व JRनुसार ते जे रूल आहे ते ॲप्लिकेबल झाले पाहिजेल आणि ते रनसुद्धा झाले पाहिजेल. आणि त्यामुळं हा सर्व फार गुंतागुंतीचं सर्व नियम असल्यामुळे ते जे रन आहे सॉफ्टवेअर, काही प्रोग्राम व्यवस्थित रन होत आहे, काही व्यवस्थित रन जर झाले नाही तर विद्यार्थ्यांना टेक्निकल अडथळे हे निर्माण होत असतात. आणि पारदर्शक पद्धतीने भरती होण्याकरिता पोर्टल जे आहे ते सर्वात महत्त्वाचं असणार आहे, पारदर्शक पद्धतीने त्यामुळे भरती होऊ शकते. पण आता विदाउट इंटरव्ह्यूची जी भरती आहे ती 100% पारदर्शक पद्धतीनेच होणार आहे, कारण तिथे डायरेक्ट एक जी जागा असणार आहे त्या एका जागेवरती ज्या विद्यार्थ्याला सर्वात जास्त मार्क असतील ते कॅटेगरी निहाय सवर्ग निहाय त्याचं जे आरक्षण असेल त्याच्यानुसार त्या विद्यार्थ्यांचं तिथं डायरेक्ट थेट सिलेक्शन होणार आहे. आणि राहिला प्रश्न विदाउट इंटरव्ह्यू जे आहे, तर विदाउट इंटरव्ह्यूकरिता जे विद्यार्थी आता विदाउट इंटरव्ह्यूचा जास्त शाळा ॲड करतील तर त्यांना, ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क आहे निश्चित एकच चांगलं राहील की त्यांनी जास्तीत जास्त करून तुम्हाला जॉब पूर्ण महाराष्ट्रात कुठे जर करायचा असेल तर शक्यतो विदाउट इंटरव्ह्यूच्या ज्या शाळा असतील त्या जास्तीत जास्त तुम्ही ॲड जर केल्या तर तुम्हाला, तुमच्या मार्क जर तुमच्याकडे जास्त असतील, तुमच्याकडे क्वालिटी जर असेल तर तुम्हाला विदाउट इंटरव्ह्यूच्या जास्त, आणि महाराष्ट्रात कुठेही जर जॉब करण्याची, नोकरी करण्याची जर तयारी असेल तर विदाउट इंटरव्ह्यूच्या जर जास्त तुम्ही शाळा जर ॲड केल्या तर तुमची जास्त तुम्हाला संधी असणार आहे तिथं तुमच्या मेरिटनुसार तुमचं सिलेक्शन होण्याकरिता. परंतु विदाउट इंटरव्ह्यूमध्ये आता इंटरव्ह्यू म्हणजे एका रिक्त जागेसाठी 10 विद्यार्थ्यांचे नावं येणार आहे, मग त्यामध्ये तिथं इंटरव्ह्यू होणार आहे. इंटरव्ह्यू झाल्यानंतर पुन्हा जो निकाल असणार आहे तो निकाल परत पवित्र पोर्टलवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मग त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना डावललं जाईल त्या विद्यार्थ्यांना काय डावललं त्यांचं व्हिडिओ वगैरे सर्व फुटेज तिथे असणार आहे, आणि त्याच्यामुळं ही सर्व प्रक्रिया जी असणार आहे ती तुम्हाला सर्व डॉक्युमेंटेशन वगैरे तिथे पाहायला भेटेल. तर या पद्धतीने विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यूची पण भरती ही कधी होती या संदर्भातसुद्धा आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न अजूनसुद्धा निर्माणच आहे, याचा अजूनसुद्धा उत्तर मिळालेलं नाही आहे. कारण अजूनसुद्धा पवित्र पोर्टलवरती जे टाइम टेबल आहे प्राधान्यक्रमाचं ते अजून आलेलं नाही आहे. फक्त एकच सांगणं राहील की प्राधान्यक्रम देत असताना ज्यावेळेस टाइम टेबल येईल त्यावेळेस शक्यतो ज्या विद्यार्थ्यांना घरी भोतकर विद्यार्थी असतील आणि जास्त जर मार्क्स असतील तर त्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रात कुठेही जर जॉब करण्याची तयारी असेल तर तुम्ही जास्तीत जास्त जे प्रेफरन्स आहे विदाउट इंटरव्ह्यूचे द्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मार्कांनुसार निश्चित चांगल्या ठिकाणी जॉब मिळेल. आणि नंतर जर जिल्हा परिषद असेल त्यानंतर तुम्ही तुमची बदली देखील करून घेऊ शकता, पण त्याकरितासुद्धा भरपूर दिवस वाट पाहावे लागतात. 9-9, 10-10 वर्षेसुद्धा झाली काही शिक्षकांना अजून देखील भरती झालेली नाही आहे. तर भरतीचा पण तो पण एक विचार डोक्यामध्ये ठेवा, कारण तिथे पण ॲज पर सिनॅरिटी वगैरे भरपूर असे रूल्स आहे. तिथे काही ठिकाणी 3 वर्ष दुर्गम अतिदुर्गम भागामध्ये काम केलं पाहिजेल किंवा जिल्हा वगैरे, तर त्या ठिकाणची जी सर्व नियमावली आहे त्या संदर्भात सर्व आपण माहितीसुद्धा आपल्या 7 Info News या यूट्यूब चॅनलवरतीसुद्धा जिल्हा भरती, जिल्हा बदलीची जी प्रक्रिया असते ती कशा पद्धतीने चालते त्याचीसुद्धा माहिती तुम्हाला आपल्या 7 Info News या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. तर ह्या संदर्भात फक्त अपडेट होत्या की पवित्र पोर्टलवरती नवीन फॉर्मॅटमध्ये जाहिराती आलेली आहे, जिल्हा
निहाय तुम्हाला जाहिराती ज्या आहेत त्या पाहायला भेटतील. जागासुद्धा आणखी जागासुद्धा वाढण्याची शक्यता आहे, कारण पवित्र पोर्टल अपग्रेड होत आहे आणि टाइम टेबल अजून आलेलं नाही आहे, प्राधान्यक्रम भरण्याचं वेळापत्रक अजून आलेलं नाही आहे. त्याकरिता अधिकृत सूचना ज्या आहेत त्या पवित्र पोर्टलवरती अजून आलेल्या नाही आहे आणि जे काम आहे पवित्र पोर्टलचं सॉफ्टवेअर डेव्हलपिंगचं ते प्रगतीपथावरती आहे. लवकरात लवकर टाइम टेबल जे आहे ते आपल्याला लवकरात लवकर वेबसाईटवरती जेव्हा अधिकृत घोषित होईल त्याच वेळेस आपण म्हणणार आहोत की टाइम टेबल आलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भरपूर शंका आहे, त्या शंका तुम्ही तुमचे जे काही प्रश्न असतील आणखी भरतीच्या संदर्भात तर त्या व्हिडिओच्या खाली तुमच्या जे काही समस्या असतील त्या पोस्ट करू शकता. निश्चित बाकीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा त्यातून काही त्यांच्या याच समस्या आहे का त्याचीही त्यांना जाणीव होणार आहे. धन्यवाद.